आई आई मला माहिती आहे तुमचा कोणाचाच माझ्यावर विश्वास बसणार नाहीये. आई तुझा सुद्धा माझ्यावर विश्वास बसणार नाही, पण मी खरं सांगतोय, मी स्वतःला बदलवायचं ठरवलंय. मला फक्त एक शेवटची संधी हवी आहे, प्लीज. आई यापुढे तू म्हणशील तसं मी वागेन, प्रत्येक गोष्ट मी तुला विचारून करेन. मी तुला वचन देतो आई, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. आई मला तुमच्यापासून वेगळं राहायचं नाहीये. मला आता कळलंय, आपलं कुटुंबच आपलं सर्वस्व असतं. मला हे घर, अनघा, जानकी, मला सगळे हवे आहेत. मी तुमच्यापासून लांब नाही राहू शकत आहे. मला माहिती आहे, उद्या माझ्यावर काही संकट आलं ना तर तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहणार, बाकी दुसरं कोणी येणार नाही. प्लीज मला माफ कर, माझी चूक पोटात घाल, मला माफ कर. आई मी कान धरून तुझी माफी मागतो, हवं तर तुझ्या पाया पडतो. माफ करच, माफ कर गाय. आता चुकलं, खरंच चुकलं. मी पुन्हा असं नाही वागणार, मला माफ कर, प्लीज मला माफ कर. अभि उठ, अभि उठ. मी कोण रे तुला माफ करणारी? तू तुझ्या आई अप्पांना फसवलंयस. तुला जर तुझ्या वागण्याचा खरंच पश्चाताप होत असेल तर आधी त्यांची माफी माग. शेवटी त्यांचं घर आहे, आणि तुला माफ केलं तर माझे काहीच हरकत नाही. होय, मी त्यांचे पाय धरून माफी मागणार, पण त्याआधी प्लीज प्लीज तू मला माफ कर ना, प्लीज. आहे मला आता काही सांगता येत नाही. तू विश्वासाला पात्र राहिला नाहीस. शार आता पुन्हा विश्वास ठेवणं कठीण आहे मला. हो आई मला मान्य, पण बघ तू, तुला माझ्यात बदल झालेला जाणवेल. आत्ता नाही, पण नंतर तुम्हाला नक्की माफ करशील. जर पण बरोबर आहे, आयुष्यात मी एवढ्या चुका केल्या आहेत, माझ्यावर विश्वास तरी कोण ठेवणार? पण मला खात्री आहे, एक दिवस तुम्ही सगळे माझ्यावर विश्वास ठेवाल आणि माझ्याशी पहिल्यासारखे वागाल. मी स्वतःला पूर्णपणे बदलवून दाखवेन. यस सॉरी, मोठा भाऊ म्हणून मी कधीच जबाबदारी स्वीकारली नाही. तू लहान असून मला नेहमी सांभाळत आलायस. मी आता तुला एकच रिक्वेस्ट करतो, मला एक चान्स हवाय, प्लीज प्लीज मला माफ कर. हे बघ अभि, आई म्हणते तसंच आहे. तुला माफी मागायची असेल तर आजी अप्पांची माग. त्यांनी जर तुला माफ केलं तर आमची काहीच हरकत नाही. अप्पा, आजी, माझी तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची सुद्धा लायकी नाहीये. तुमच्याशी खूप खोटं वागलोय, तुम्हाला फसवलंय, पण आता मला रिअलाइज झालंय मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. आजी, थोड्याशा हव्यासा पोटी मी खूप मोठी चूक करून बसलो गं.